ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांअंतर्गत एकूण 8,169 पदांसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत पूर्व परीक्षा घेण्यात येणार आहे। त्यासाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे। अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख 14 फेब्रुवारी 2023 पर्यंत आहे। इच्छुक आणि पात्र उमेदवारांची सावंतवाडी विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मोफत अर्ज भरून देण्याची व्यवस्था यशवंतराव चव्हाण सेंटर सावंतवाडी या ठिकाणी सुरू झालेली आहे। पात्र उमेदवारांनी यासाठी आवश्यक कागदपत्र घेऊन येऊन तसेच फक्त परीक्षा शुल्क भरून आपला अर्ज दाखल करून नोंदणी करावी असं आवाहन राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीच्या कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारे परब यांनी केलाय। महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांसाठी ऑनलाईन कर्ज फॉर्म भरणा सुरू आहे आणि आपण गेले 2 दिवस हे फॉर्म भरतोय। तर यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या या ऑफिसमधून आपण हे फॉर्म भरतोय आणि मोफत फॉर्म आपण मुलांना भरून देतोय। तर शेवटचे आता आज 30 तारीख आहे, 31 आणि 14 तारखेपर्यंत म्हणजे शेवटचे 15 दिवस राहिलेले आहेत की आपल्या कोकणातल्या मुलांनी या संधीचा लाभ घेतला पाहिजे। कारण आपली मुलं खूप हुशार आहे पण त्यांच्यापर्यंत काही वेळा ह्या गोष्टी पोहोचत नाही किंवा मुलं पुढे येऊन फॉर्म भरत नाही। बरेच जणांना इच्छा असते की आम्हाला गव्हर्नमेंट जॉब हवा, चांगला जॉब हवा। त्यात आपल्या कोकणातले रोजगाराचे प्रश्न खूप मोठे आहेत, मुलांना नोकऱ्या मिळत नाहीत। अशा वेळेला जास्तीत जास्त मुलांपर्यंत हा मेसेज तुम्ही पोचवा। ज्यांनी पण आता कोकण सात लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगते, तर जास्तीत जास्त मुलांना तुम्ही हे सांगा की इथे येऊन तुम्ही फॉर्म भरा। भले तुम्ही इथे यायला तुम्हाला जमत नसेल तर तुमच्या जवळच्या ठिकाणाला जाऊन तुम्ही फॉर्म भरा, पण हा फॉर्म भरा जेणेकरून जास्तीत जास्त आपल्या कोकणातल्या मुलांना तिथे गव्हर्नमेंटच्या जॉबमध्ये संधी मिळेल। त्यामध्ये विविध पदं आहेत, मग पोलीस उपनिरीक्षकापासून सुरुवात आहे ती टंकलेखकपर्यंत अशा म्हणजे मंत्रालयातल्या जागा असतील, शासकीय विविध विभागातल्या जागांवरती ह्या जागा असतील। याची ऑनलाईन भरणा जी करायची आहे फॉर्म भरण्याची ती 14 तारीख ही शेवटची आहे, 14 फेब्रुवारी। मुलांना सगळ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर ह्या संधीचा फायदा घ्या, लवकरात लवकर येऊन फॉर्म भरा। कारण शेवटच्या दिवशी प्रॉब्लेम्स होतात, ऑनलाईन फॉर्म भरताना अडचणी येत आहेत, त्यामुळे लवकरात लवकर भरावा अशी विनंती। तसंच नवीन आज डाक योजनेचं पण आहे। इंडियाच्या आपल्या भारताच्या डाक विभागामार्फत पण किती जवळपास 40,889 जागा ह्या आलेल्या आहेत। महाराष्ट्रासाठी त्यातल्या काही जागा आहेत। तर 10वी पास झालेल्या मुलांना पण हे फॉर्म भरता येणार। 10वी 12वी झालेली जी मुलं आहेत त्यांनी येऊन हे फॉर्म इथे भरावेत, त्याची पण आपण सोय इथे केलेली आहे। मुलांनी यावं फक्त आणि आपले फॉर्म भरावेत। त्याला क्वालिफिकेशन 10वी 12वी पास आहे, 10+ क्वालिफिकेशन आहे आणि एज क्रायटेरिया 18 ते 40 वयोगटातल्या मुलांसाठी आहे। तर हे पण फॉर्म भरायला हरकत नाही। आणि त्याच्याबरोबरच अजून आपण एक नव्याने मतदार जे आहेत ते नोंदणी करण्यासाठी पण इथे मतदार नोंदणीचं पण रजिस्ट्रेशन सुरू केलेलं आहे। तर जे 18+ आहेत त्यांनी मतदार नोंदणी पण करावी असं मी आवाहन करते आणि सर्वांनी ह्या संधीचा फायदा घ्यावा अशी मी विनंती। त्यांची एंट्रन्स एक्झाम होणार आहे, पूर्वपरीक्षा असते, त्याची तयारी कशी करावी हे मुलांना माहीत नसतं। तर आपल्याकडे जे फॉर्म भरणार आहेत त्या सगळ्या मुलांसाठी आपण एक मार्गदर्शक शिबिर ठेवणार आहोत आणि मग त्याच्यामधनं त्यांना ते कळेल की कसा पेपर असणार आहे, किती मार्क्स असेल, कुठले कुठले सब्जेक्ट असणार आहेत। म्हणजे त्यांना एक गायडन्स, एक तज्ज्ञ आपण पुणे मुंबई इथून बोलवून त्यांच्यासाठी हे शिबिर असणार आहे, त्यामुळे त्याचाही लाभ या मुलांनी घ्यावा। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण सात लाईव्हचं मोबाईल ॲप।